सध्या आम्ही उभे आहोत पुण्यातल्या स्वारगेट एस टी डेपोमध्ये आणि इथे जे कर्मचारी आंदोलनाला बसले होते ते अजूनही त्यांच्या मागण्यांवर ठाम आहेत. जवळजवळ एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात 3 महिने होत आलेले आहेत आणि या 3 महिन्यामध्ये त्यांची जी मागणी होती विलिनीकरणाची मागणी होती त्याच्यावर ते अजूनही ठाम असल्याचं पाहायला मिळतं. त्यातले अनेक कर्मचारी आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती त्यामुळे मग इतर जे व्यवसाय आहेत मग कोणी भाजी विकत असेल कोणी रिक्षावर जात आहे कोणी गवंडी काम करत आहे अशा कामांमध्ये गुंतले आहेत आणि जे इतर कर्मचारी आहेत ते इथे आंदोलनाला बसले आहेत. जवळजवळ स्वारगेट डेपोमध्ये 380 कर्मचारी होते त्यांच्यापैकी 320 कर्मचारी हे अजूनही आंदोलनात सहभागी झाले आहेत तर जे उरलेले कर्मचारी आहेत ते आता कामावर रुजू झाले आहेत. यातल्या काही कर्मचाऱ्यांना बडतर्फसुद्धा करण्यात आलेलं आहे आणि इथल्या जवळजवळ सर्वच कर्मचाऱ्यांना ही कारणे दाखवा नोटीससुद्धा देण्यात आलेली आहेत. या 3 महिन्यात ज्या वाटाघाटी झाल्या जे प्रयत्न झाले हे आंदोलन मोडण्यासाठी झाले. तुम्ही कामावर या एवढंच वाक्य प्रत्येकाच्या तोंडात आहे. पण विलिनीकरण कसं होईल किंवा विलिनीकरणासाठी एक पाऊल पुढे येण्याची सरकारची अजूनही तयारी नाही त्यामुळेच हा विलिनीकरणाचा लढा अजून तीव्र झालेला आहे. सरकारला जाग येईस तोपर्यंत आम्ही यत्न हटणार नाही. भीतीपोटी काहीतरी घाबरवून काहीतरी दाखवून हे लोकांना रुजू करून घेत आहेत परंतु आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना संविधानावर विश्वास आहे न्यायालयावर विश्वास आहे आणि आमच्या बाजूनं आम्ही 100% यश मिळणार. भारतातली 8 राज्यातली महामंडळ शासनात विलीन केली मग तिथं जो राजकीय तिथं पण राजकीय असतील ना कुठले पक्ष असतील कुठल्या संघटना असतील पण त्या सरकारने ही एस टी महामंडळ ही लोकांसाठी आहे ही एक जाणीव ठेवून ती महामंडळ मर्ज केली ना मग हे महाराष्ट्रासारखं प्रगतिशील राष्ट्र जर तो विचार करत नसेल आणि काही भांडवलदारांकडं अशा पद्धतीने एस टी गहाण ठेवत असेल तर ही खरंच शोकांतिका. आपण स्वारगेट स्टेशनमधलं जर परिस्थिती बघितली तर इथे एस टी महामंडळाच्या बसेससोबतच खाजगी वाहतूकदार आहेत खाजगी जे ट्रॅव्हल्सवाले आहेत त्यांनासुद्धा परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फतसुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची वाहतूक केली जात आहे. मी जसं म्हटलं की काही कर्मचारी हे रुजू झालेले आहेत काही जे वर्कशॉपमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत त्यांना इथे रुजू करून घेण्यात आलेले आहेत. जे कर्मचारी प्रमोशन होऊन वेगळ्या हुद्द्यावर गेले होते त्यांना पुन्हा एकदा ड्रायव्हर आणि कंडक्टर म्हणून नेमण्यात आले आणि त्यांच्यामार्फत ही सगळी सुविधा आहे ही सगळी सेवा आहे ती देण्यात येत आहे. परंतु जेव्हा एस टी सुरळीत सुरू होती त्यावेळेस जी प्रवाशांची गर्दी असायची प्रवाशांची रेलचेल असायची ती मात्र अजूनही दिसून येत नाही आहे. परंतु ही सेवा काही प्रमाणात जरी सुरू झाली असली तरीसुद्धा जे बहुतांश कर्मचारी आहेत ते अजूनही त्यांच्या आंदोलनावर त्यांच्या मागणीवर ठाम असल्याचं पाहायला मिळतं.